नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 1.3 मधील क्वेश्चन्स बघणार आहोत आणि 1.3 हा प्रॅक्टिस सेट क्रॅमर रूलवर आधारित आहे. क्वेश्चन 1, फिल इन द ब्लँक्स विथ द करेक्ट नंबर. आता या ठिकाणी एक डिटर्मिनंट दिलेला आहे आणि त्याची व्हॅल्यूज काढायची, हे रिकाम्या जागा भरायच्या आहेत. आता त्याचा फॉर्म्युला तुम्हाला माहित आहे, AD - BC. म्हणजे हे ABCD म्हणजे काय होतं, या ठिकाणी क्रॉस मल्टिप्लिकेशन, म्हणजे 3 and 5, 3 into 5, इथं काय येईल मग 3 into 5, आणि इथं काय असेल 2 into 4, म्हणजे इथं 2 आणि इथं 4 दिलेला आहे, म्हणजे ते काय येईल 2. 3 into 5 15 मायनस 2 into 4 8 इथे दिलेला आहे, आणि 15 - 8 = 7. 15 - 8 = 7. क्वेश्चन नंबर 2, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ द फॉलोइंग डिटर्मिनंट्स. आता या डिटर्मिनंटच्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड करायच्या आहेत. तर तुम्हाला माहित आहे AD - BC, AD - BC, म्हणजे या ठिकाणी काय येईल मग -1 into 4 -7 into 2, 7 into 2. आता हे किती होईल, -4 -7 into 2 14, -4 into -4 -14, याचं उत्तर काय येईल -18. काय येईल याचं उत्तर -18. नंबर 2, याच्यामधले व्हॅल्यूज आहेत 5 3 7 0. मी इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन घेऊयात. 5 into 0 - 3 into -7 = 5 into 0 मायनस हे काय येईल 3 into -7, म्हणजे काय होईल ते मायनस, हे मायनस 3 7 21, 3 7 21, म्हणजे ते काय येईल, हे मायनस आणि हे मायनस काय होईल प्लस होईल, म्हणजे काय ठिकाणी काय याची व्हॅल्यू 21. क्वेश्चन 3, आता इथे बघा, आता इथे हा नंबर्स आहेत, मग इथे काय येईल क्रॉस मल्टिप्लिकेशन 7/3 into 1/2 मायनस 5/3 into 3/2. ठीक आहे. आता इथे काही कॅन्सल होत नाही, मग 7 न्यूमरेटरचा मल्टिप्लिकेशन न्यूमरेटरला 7 into 1 7 आणि 3 2 6 मायनस, आता या ठिकाणी काय होईल, हे 3 1 3 3 1 3, 3 तर कॅन्सल होतील, म्हणजे इथे काय होईल 5 1 5/2. आता या ठिकाणी ही इथं सबट्रॅक्शन करत असताना डिनॉमिनेटर आपण चेक करतो. आता हे उदाहरण आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने सोडवता येतं. एक तर क्रॉस मल्टिप्लिकेशनने सोडवता येतं, किंवा आपल्याला त्याचे डिनॉमिनेटरचे इक्वल करता येतात. तर इथं 6 आणि 2 आहे, किंवा एलसीएम आपण काढतो डिनॉमिनेटरचा 6 आणि 2, आणि याचा एलसीएम किती येतो 6 आणि 2चा तो येतो 6, काय येतो 6. म्हणजे हा जो फ्रॅक्शन आहे याला आपण काय करायचंय 6 मध्ये कन्वर्ट करायचं. हा जो डिनॉमिनेटर आहे या डिनॉमिनेटरला 6 मध्ये कन्वर्ट करायचं. तर 6 मध्ये कन्वर्ट करावं लागेल, म्हणजे काय याला 3 ने मल्टिप्लाय करावं लागेल. पण नुसतं याला 3 ने मल्टिप्लाय करून चालेल का, नाही, तर मग न्यूमरेटरला पण मल्टिप्लाय करावं लागेल. मग बघा या दोघांनाही काय केलं, इथे 3 ने मल्टिप्लाय केलं, खाली काय येतं बघा = 7/6 मायनस 5 3 15 2 3 6. आता हे काय झाले, यांचे डिनॉमिनेटर इक्वल झाले. डिनॉमिनेटर इक्वल झाल्यानंतर आपण जे न्यूमरेटर असेल त्याची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन जे असेल ते करत असतो. मग 7 - 15/6 = 7 - 15, म्हणजे काय करणार, इथं 15 मधून 7 मायनस करणार आणि त्याला निगेटिव्हचं साईन देणार. ते काय येईल मग -8 and 6, डिनॉमिनेटरला काय 6. आता या ठिकाणी परत तुम्ही जर पाहिलं तर याला हे दोन्ही नंबर 2 ने डिव्हिजिबल आहेत. मग याला 2 ने डिवाइड केलं, 2 ने डिवाइड केलं, 2 1 2, हे काय 2 4 आणि 2 3, म्हणजे याचा आन्सर काय असेल -4/3. त्याचा लोएस्ट फॉर्म करायचा -4/3.